डाळिंबाचा सीझन सुरू झाला आहे आणि बाहेर उन्हाचा कडाकाही वाढला आहे। या उन्हात आपल्याला एनर्जीची खूप गरज असते। म्हणूनच आज आपण बहुगुणी एनर्जी बूस्टर आणि विटामिनने भरपूर अशा डाळिंबाचा ज्यूस घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत। नमस्कार, मी श्रद्धा स्ट्रीम किचन मध्ये आपले मनपूर्वक ज्यूस बनवण्याकरता इथे मी 2 डाळिंब सोलून घेतल्यात। चवीप्रमाणे साखर घ्यायचे, अर्धा लिंबाचा रस, थोडंसं काळं मीठ आणि गरजेप्रमाणे पाणी घ्यायचे। सगळ्यात आधी आपण हे डाळिंबाचे दाणे मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत। यात चवीप्रमाणे साखर घालायची आहे, थोडंसं काळं मीठ आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे। लिंबामुळे आपल्या ज्यूसला छान आंबट गोड चव येते। आता आपण याला मिक्सर मधून थोडं फिरवून घ्यायचं आहे। आपण हे थोडं वाटून घेतलंय। आता यात थोडं पाणी घालून मिक्सर पल्स मोडवर ठेवून याला पुन्हा एकदा वाटून घ्यायचंय। मिक्सर बंद चालू करून ज्यूस काढल्याने यातल्या बिया न वाटता ज्यूस छान निघतो। यात पाणी घातल्यानंतर याला पुन्हा एकदा मिक्सर मधून फिरवून घ्यायचंय। आपला ज्यूस तयार आहे। आपण याला आता व्यवस्थित गाळणीतून गाळून घ्यायचंय। त्याकरता इथे मी एक स्टीलची गाळणी घेतली आहे। याला आपण ह्या गाळणीवर ज्यूसला ओतून घ्यायचंय। या गाळणीतून ज्यूस व्यवस्थित गाळून घ्यायचा। मिक्सर बंद चालू करून ज्यूस केल्यामुळे यातल्या बिया अख्ख्या राहिल्यात, त्यामुळे ज्यूस गाळणं सोपं जातं आणि या बिया तुम्ही सुकवून याचा मुखवास किंवा जेवणात सुद्धा वापर करू शकता। असा हा रस बियांपासून वेगळा करायचा आहे। डाळिंबामुळे शरीरातील हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते आणि यात भरपूर विटामिन सुद्धा आहेत। म्हणून सीझन मध्ये डाळिंबाचा ज्यूस तुम्ही सुद्धा नक्की करून प्या। आपला ज्यूस तयार आहे। याला आपण ग्लासात काढून घेऊया। त्याकरता इथे मी ग्लासात थोडे बर्फाचे खडे घालते आणि यात आपण ज्यूस ओतून घेऊया। ज्यूस ग्लासात ओतून झाला की याला लिंबू आणि पुदिन्याने डेकोरेट करायचंय। आपला छान डाळिंबाचा रस तयार आहे। तुम्ही सुद्धा या सीझन मध्ये असा डाळिंबाचा ज्यूस नक्की करून प्या। आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका।